दीपते उजळले घरी, दारी शोभलेली सडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, झाली दिवाळी झाली दिवाळी. असं म्हणतात काय असा तू काय म्हणतो काय आता किती हो काय झाला काय गाणं चुकला काय दिवाळी झाली आहे काय अजून काय म्हणजे सरली मऊ दिवाळी झाली नाही दिवाळी तू या कोकणातच राहतो ना म्हणजे काय ह्या काही विचार ना झाला हो कोकणातली दिवाळी केव्हा सरता तुका माहिती नाही दिवाळी केव्हा सरता नाही माका काही समजणार नाही तुम्ही म्हणतास का अरे देवा अगो माझ्या बाईले कोकणातली खरी दिवाळी केव्हा सरता माहिती आहे तुळशीच्या लग्नानंतर अरे देवा विसरलोय हो अगो काय विसरलं आमची दिवाळी केव्हा सरता तुका माहित नाही असा तुळशी लग्न लागान जातात ना त्याच्यानंतर दिवाळी संपता आमची तोपर्यंत आमची दिवाळीच असता एकदा काय तुळशी लग्न लागली का आमची फुडल्याची की ना तोरणा कंदील लाइटिंग ही सगळी खाली उतारली जातात नाही तर तोपर्यंत तसाच असता ऐकलास ना गाववाल्यानू कोकणातली खरी दिवाळी कधी संपता ती तर म्हणा मग आता अजून आसा दिवाळी चालू आसा दिवाळी आसा दिवाळी